Good morning, all of you. कसे आहात सगळे? Welcome to 7th standard. Today we are going to learn second chapter of science, plant structure and function. Let's recall. What helps us to easily identify the plants around us? आपल्या सभोवतीचे प्लांट्स आपण कसे ओळखतो? Their structure, their characteristics, their leaves, different colors याच्यावरून आपण ओळखतो. Which are the various parts of plants? Various parts of plants. Root. Root is the first part of plants. Root. Stem. This is the stem. Stem is the second part of plants. Leaf. Leaves. Then flowers. Flower and fruit are the different parts of plants. Root, stem, leaves, flower and fruit are the different parts of plants. Sprouted beans माहित आहे सगळ्यांना? सगळ्यांनी sprouted beans पाहिलेले आहेत. तुमची आई उसळ तयार करते. उसळ पल्सेस. पल्सेस मध्ये काय येते? मूग, मटकी, राजमा याच्या these are the pulses. त्याच्या उसळी आपण करतो. आता उसळी तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते? सगळ्यात पहिले समजा मी मूठ घेतली आहे. याच्यामध्ये ही मूठ जी आहे ही आपण 8 तास भिजत ठेवली. भिजत ठेवल्यानंतर त्याचं जर्मिनेशन होईल आणि जर्मिनेट झाल्यानंतर त्याच्यातून स्प्राउट येतील. स्प्राउट जर आपण पाहिले, स्प्राउट कसे येतात? त्याला बांधून ठेवावं लागते म्हणजे त्याला वॉर्म मॉइश्चर मिळतं आणि त्याच्यापासून स्प्राउट तयार होतात. हे जे स्प्राउट्स आहेत, हे स्प्राउट्स जर आपण पाहिलं एका चाळणीमध्ये जर ठेवले तर चाळणीला खाली स्प्राउट दिसतात. म्हणजे स्प्राउट जे असतात ते टोवर्ड्स द सॉइल कडे जातात. आता दिस इज द स्प्राउट. कलर ऑफ स्प्राउट इज व्हाईट. व्हाईट कलर आपल्याला या स्प्राउटचा दिसतो. हे स्प्राउट आईला तुम्ही सांगायचं की उसळ हे सीड टाकायचे भिजत आणि त्याची उसळ तयार करायची. आधी त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आणि ऑब्झर्वेशन केल्यावर त्याची उसळ तयार करायची आणि ती उसळ खाऊन घ्यायची. कारण याच्यामध्ये पल्सेस आहेत. पल्सेस मध्ये प्रोटीन जास्त असते. प्रोटीन्स बिल्ड्स अप द बॉडी. त्याच्यामुळे आपल्याला हे जे स्प्राउट आहे हे स्प्राउट आपल्याला चांगले असतात खाण्यासाठी. ऑब्झर्व द डायग्राम. Radical and plumule. The part that grows from inside the seed towards the soil is called radical. Radical develop roots. R लक्षात ठेवायचं. Radical पासून root develop होते. And the part that grow above the soil. वरती जो पार्ट जातो this is called plumules. Plumules develop the stem. Plumules पासून stem develop होते. Roots of some plants. The roots that from the radical grows into the ground. The root is thick near the ground and gradually tapers to pointed end. This part of the plant growing below the soil for support is called root. Taproots. Root of some plants produce secondary roots. Observe the diagram. Secondary root, primary root, root hair, root tip and root cap. That roots of some plants produce secondary roots that grow and spread far and wide in the soil. Roots support the plants. फंक्शन काय आहे त्याचा? सपोर्ट द प्लांट्स अँड फर्स्ट अँड मेन फंक्शन आहे रूट्स ऍब्सॉर्ब द वॉटर अँड मिनरल्स फ्रॉम द सॉइल. दिस टाइप ऑफ रूट इज कॉल्ड टॅप रूट. दिस इज द टॅप रूट. टॅप रूट. टॅप रूट्स कसे असतात? त्याला रूट हेअर असतात. कोनिकल शेप असतो. सेकंडरी रूट, प्रायमरी रूट्स, रूट हेअर अँड रूट कॅप असतात. The root tip is covered by a cap-like structure. Root hair असतात त्याला.
रूट हेअर कसे केसांसारखे बारीक असतात. द रूट टिप इज डेलिकेट पार्ट. रूट टिप कसा असतो? नाजूक असतो, तो डेलिकेट असतो. अँड टिप इज कवर्ड बाय कॅप लाईक स्ट्रक्चर कॉल्ड रूट कॅप. रूट कॅप त्याच्या वरती असते आणि रूट कॅप काय करते? ही जी रूट कॅप आहे ही प्रोटेक्ट द रूट टिप. ही रूट टिपला काय करते? प्रोटेक्ट करते. कोणती? फ्रॉम इंजुरीज, म्हणजे लवकर तुटू नये, कोणती इंजुरी होऊ नये म्हणून ती काय करते? रूट कॅप ही रूट टिपचं प्रोटेक्शन करते. Then the glass jar second. Then the glass jar and fill 3/4 of it with water. Place an onion on the mouth of the jar. This is the onion. Onion एक जार घेतला, जार मध्ये ऑब्झर्व द डायग्राम. जार मध्ये आपण ओनियन ठेवला. ओनियनला काय असतात? फायबरस रूट्स असतात. हे जे याचा दिलेला आहे थ्रेड लाईक और फायबर लाईक रूट. थ्रेड लाईक असे थ्रेड्स असतात, त्याला थ्रेड्स असतात. थ्रेड लाईक्स अँड फायबर लाईक्स रूट्स आर कॉल्ड fibrous roots. Thread-like or fiber-like root arising from the stem are called fibrous roots. आता फायबरस रूट्स कसे दाखवलेले आहे? जार मध्ये पाणी ठेवलं आहे, खाली फायबरस रूट्स पासून रूट्स तयार झाले आहे आणि वरती प्युम्युल्स आहे, प्युम्युल्स पासून स्टेम तयार होणार आहे. These are two main types of roots, tap roots and fibrous roots. Dicotyledonous plants have tap roots. Dicotyledonous plants, di means two. Dicotyledonous plants means cashew nut, groundnut, cashew nut. Di means two. They can easily separate to each other. The seeds can easily separate to each other. आपण काय करू शकतो? याला easily separate करू शकतो. They can easily separate to each other. So dicotyledonous plants. Then monocotyledonous plants. Monocotyledonous plants means mono means one. The seed do not separate easily. आपण wheatला separate करू शकतो का easily? नाही. So this is the monocotyledonous plants. And fibrous roots are monocotyledonous plants. Activity. Sow the seeds. ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला घरी करायची आहे. Sow the seeds of plants like mustard. मस्टर्ड, तुमच्या घरी मस्टर्ड असते, तुमची आई भाजीमध्ये मोहरी टाकते, ही मस्टर्ड आहे. नंतर सॉर्ग्राम्स आहे म्हणजे ज्वार्स आहे, मेज आहे. मेज तुम्हाला माहिती आहे, मेज म्हणजे कॉर्न्स, सगळे खातात कॉर्न्स. तर हे आहे, याच्यापैकी एक अर्थन पॉट घ्यायचा आणि त्या पॉट मध्ये मस्टर्ड टाकायचे. मस्टर्ड लवकर येतात आणि त्या मस्टर्ड टाकल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला एक प्लांट तयार झालेलं दिसेल. ग्रो 50 or 20 सेंटीमीटर हाय. एवढं झाल्यानंतर त्याचं ऑब्झर्वेशन करायचं. काय करायचं? केअरफुली टू सी विच प्लांट्स हॅव टॅप रूट्स अँड विच वन्स हॅव फायबर रूट्स. त्याच्यावरून तुम्ही ओळखायचं की टॅप रूट आहे की फायबर रूट्स आहे. प्लांट्स लाईक मेज. मेज जे आहे, मेज. प्लांट्स लाईक मेज. कॉर्न्स, sugarcane. Sugarcane means ऊस. Sorghum means ज्वार. Have two types of roots. Some roots are underground, where some grows from the stem just above the soil. Soil ला लागूनच stem जवळ असतात. They are called advantageous roots. आता advantageous roots beside the normal function like absorption of water and minerals. त्याचं मेन फंक्शन काय आहे? absorption of water and minerals. Anchoring and supporting the plants. Roots perform some other functions. काही other functions ते perform करतात. Roots show some modified to form these additional functions. Some example of modified roots. Aerial roots. Aerial roots मध्ये prop roots येतात. Prop roots म्हणजे banyan roots. नंतर steel roots. Steel roots means sugarcane.
ऊस माहिती आहे सगळ्यांना, ऊसाचा रस आपण घेतो तो झाला, ते झालं स्टील रूट्स. रनर, रनर मीन्स फायबर रूट्स. दिस इज द रनर म्हणजे ग्रास. ग्रास जे आहे हे कोणतं रूट्स आहे? फायबर रूट्स आहे. देन ब्रीथिंग रूट्स. ब्रीथिंग रूट्स मीन्स निमो मेटापोरस म्हणजेच काय, जे चिखलामध्ये वगैरे येतं ते असतं ब्रीथिंग रूट्स. फोर्थ, टेक सम वॉटर इन अ स्मॉल ग्लास जार. ही ऍक्टिव्हिटी आहे. ही ऍक्टिव्हिटी तुम्ही घरी करायची आणि ऑब्झर्व करायचं त्या ऍक्टिव्हिटीचं आणि डिस्कस करायचं. नेक्स्ट, आता आपण पाहिलं टॅमरिड, बनियन अँड मँगो यांना कोणते असतात? हे रूट्स असतात आपले, टॅप रूट्स असतात. जर त्यांना फायबर रूट्स आले तर व्हॉट हॅपन? काय होईल? दे आर फेल डाऊन. ते खाली पडून जातील. Roots emerging from the trunks and branches of a banyan tree grow towards the soil. These roots are called prop roots. Do you know prop roots? सगळ्यांना prop roots माहिती आहे. Prop roots means banyan roots. What could be the use of these prop roots? In the beginning, the banyan trees has very few prop roots. सुरुवातीला छोटे छोटे prop roots असतात. But later on their number increases so much that it appears like a small forest. एक त्याचं फॉरेस्टच तयार होते असं आहे. तुम्ही पाहिलेलं आहे बनियन ट्री. वड सावित्रीच्या वेळेस तुमची आई जेव्हा वडाची पूजा करायला जाते तेव्हा बनियन ट्रीचे जे रूट्स असतात ते वरून आले असतात. ट्रंक अँड ब्रांचेस, खोड आणि ब्रांचेस मधून ते आलेले असतात. कोलकात्याला एक मोठं बॉटनिकल गार्डन आहे. इन कोलकाता 215 years old बनियन ट्री इन द इंडियन बॉटनिकल गार्डन. बॉटनिकल गार्डन मध्ये काय, सगळे मेडिसिनल प्लांट्स आहेत त्याच्यामध्ये. कव्हर्स अ व्हेरी लार्ज एरिया आणि याच्यामध्ये पुष्कळ मेडिसिनल प्लांट्स आहेत. इट सपोर्ट बाय थाउजंड्स ऑफ प्रॉप रूट्स. आणि ते प्रॉप रूट्स काय करतात? थाउजंड्स ऑफ, खूप प्रॉप रूट्स देतात. मेमरी मॅप्स. आता आपण काय शिकलो हे मेमरी मॅप्स वरून पाहू. पहिले पार्ट्स ऑफ प्लांट्स. रूट. रूट, दिस इज द रूट. रूट absorb water and minerals from the soil. Stem support the plants. Leaves photosynthesis. Flower, flower modified into fruit and fruits germinate. Next, root. Parts of roots. Root hair, root tip and root cap. Root cap protect the root tip. Types of roots. Taproot. Taproot means, टॅपरूट्स मध्ये आपण काय पाहिलेलं आहे? मस्टर्ड रूट्स. त्याच्यानंतर होली बेसल. होली बेसल मीन्स आपली तुळस असते ते पण टॅप रूट्स असते. फायबर्स रूट्स मध्ये आपण काय पाहिलेलं आहे? ग्रास अँड ओनियन. फायबर्स रूट्स मध्ये ऍडव्हान्टिटियस रूट्स. ऍडव्हान्टिटियस रूट्स मध्ये आपण काय पाहिलंय? मेज. मेज आहे ऍडव्हान्टिटियस रूट्स. मॉडिफाईड रूट. मॉडिफाईड रूट मध्ये काय आहे? कॅरट, रॅडिश, बीटरूट. बीटरूट आहे मॉडिफाईड रूट. हे अंडरग्राउंड असतात अँड सॉलन होतात, नंतर ते फुगतात. ते म्हणजेच कॅरट, बीटरूट, रॅडिश आर मॉडिफाईड रूट. अँड प्रॉप रूट्स मीन्स, प्रॉप रूट्स कोणते आहेत? बनियन रूट्स आर प्रॉप रूट्स. होमवर्क. होमवर्क काय आहे तुमचं? रीड द लेसन केअरफुली अँड ड्रॉ द diagrams of root, tap roots, fiber roots and दोन डायग्राम काढा. फॉर्मेशन ऑफ रूट. हे 3 डायग्राम काढायचे. थँक्यू.